मंगलम मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत् सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्द तीर्थसंसेवितं भजे। ब्रह्मानन्दाः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रीयत्पतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजं श्रीगुरुभ्यो नमः। हरि ओम। पनवेल शांतिकुंज सेवाश्रमात 2 वर्षा पहिले एक चातुर्मास व्रत जालेले ताजे थोडे दिवसान आम्ही जप अभियान आरंभ केले 2024 17 एप्रिलांतल्यान। तदनंतर प्रति एक हांगा जप केंद्र म्हणून घेवन नामाभिदान दीत गेले। त्याची हे हरिग्रामांत तशेंच सगळे शांतिकुंज सेवाश्रमाक आमी रघुनंदन म्हणून घेवन एक नाव दिले आणि त्या जप केंद्रांतून लेखिता चड एक्चुअली कोणे तरी सांगेत पनवेलान थोडे जाताले म्हणून, किंतु पनवेलकारांनी लेखिता चड जप करून घेवन दाखवून दिलो आसा। म्हणजे साधारणशे कुठलो काम करता आसा पनवेल मस्त दूर जाता। पनवेलांतूय चड आपल्या समाजाचे वास्तव्याचे कमी आसा। असल्या पैकीची 3 कोटीचे तुम्ही एक संकल्प केले आणि 3 कोटींतून लागी 87% कसं आसा आजपर्यंत परिपूर्ण झाला आसा। खाली आणि 13% मात्र उरले। तो एक कसं की म्हळे ते 4 कणी पडले ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत कमी झाला आसा। कित्याक म्हळ्यार गणपती परब येता, गणपती परब येताना एकदम डाऊन जावचे चान्सेस उरता। एकदम जारकुंडी म्हणटा पळय व्हायरसला एकदम सकल येता, सो तेन्ना थोडे कमी जावचे चान्सेस उरता। हे पत्ता ऑगस्ट 27 कुल्यान गणपती परब चालू जाले। ताचे 10 दिवसांतल्यान कडे घरात पेंटिंग ते म्हणजे कडे चार जाता। सो कसं करचे असल्यारी ऑक्टोबर 15 पहिलेची थोडेची चोळ घेवचे थोडे प्रयत्न करा। म्हळ्यार माझ्याकडे लास्ट मोमेंटाक एकदम आकार येवचे तसले चान्सेस जाता। फिगर्स केन्नाय चेंज जावचे चान्सेस आसा। आता 54 असेल 40 आसा। खंय तरी गणपती परब श्रावण मास हे तरी श्रावणात बिगी लागता। लास्ट इयर लेट आशिल्ले, अंदू वर्ष मस्त बिगी येता। ऑगस्ट 5 श्रावण मास चालू जाता। कडे कृष्णाष्टमी आयले, नागपंचमी आयले, कडे अशी जायते कडे गणपती परब आयले। सो लास्ट आमगे न्हयची एप्रिल म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरची मेन उरता। सो त्यातून आताची प्लॅन करून घेऊन मुक्काम दिले शॉर्टफॉल आताची तुम्ही एक्सेस करून घेऊन आता केलं म्हळ्यार कडे थोडे स्पेस मेळटा गणपती परब हे ते करचे आणि कोणाकचे मारे घालचे जायना कित्याक मग परब उरता। सो आत्ता आमगेले बरे रितीने चलत आसा। देखील किंता चड आमगेले जप जाले 440 डेज लागली 485 crores पर्यंत आम्ही येऊन गेलो पाविल आसा। म्हणजे देखील किंता 35 crores चड जप आजपर्यंत घडीत आसा आणि कशी चड जाता म्हणजे एक विश्वास आसा की तो हे श्रावण मास खंय तरी थोडे जाता उरता। म्हणजे लास्ट वर्षाचे पळयताना अंदू वर्सा पळयताना मॅच जाता आसा। लास्ट इयर पैकीची जून जुलै पीक आशिल्ले, मे पीक नाशिल्ले। मे थोडे कमी आशिल्ले कित्याक म्हळ्यार लग्न चुकी हे ते आशिल्ले। सो लास्ट इयराचे डेटा आणि अंदू वर्षाचे डेटा दोन्ही मॅच करताना साधारणचे मॅच जाता आसा। मे टू 6 कोटी 6.5 कोटी असे येता आशिल्ले। अंदू वर्स पैकी तितले मे महिन्यात 6-6.5 कोटी। किंतु जून जुलैयांत
7 केल्लाचा 8 केल्लाचा 9 केल्लाचा 10 पैकी केल्लाचा सो वापस तसलेची एक सिनेरियो आता वेगळे पडोसे पडता लास्ट टाइम गेले लास्ट वीक म्हणजे लास्ट सॅटरडे 9 कोटी 30 लाख झाले म्हणजे लेखील किता 2 कोटी 30 लाख जप एक वाराक चढील असा सो हे पण ता गुरुपौर्णिमा आयले मस्त कडे अभियान केले सो हे पण तानिकाची चढ जप तसर एक संदर्भ पडोचे करताले ह्या उठूची स्टॅटिस्टिक्स कसने असले पैकीची मुख्य कसन की म्हळरी कितले दूध जले पैकीची जनान येऊन घेणो राम नाम करचे दत्ता म्हणून घेणो एकदा केला हांगा 100 कोटीचे विश्व शांती महायाग घडले तितून त्या लिखित त्याचे एक स्मारक हांगा दबरिल्ला आसा तेन्ना मालगड स्वामीकारान 2008 टाकू हांगा विश्व शांती महायाग घडले 5 दिवसाचो कार्यक्रम तेन्ना 100 कोटीचे राम तारक मंत्र जप अभियान चलिल्ले संदर्भ तातूंत ते लिखित राम नाम जप आशिल्ले मस्त लोकांका हे आशिल्ले म्हळ्यार हे 550 crores करचे संदर्भारी मस्त लोक पण समाज बांधवाले एक विचारधारा जोचक आम्ही प्रयत्न करत असताना मस्त लोकांना लिखित करे सने प्रॉब्लेम ना भटमामा पुका दे संकल्प करका के लोकांचा भटमा मेळना तेले पसंत करता तो खाली संकल्प करता कृष्णार्पण आणि कोणती करका तो मस्तीतले हे जाता एक दिवसा करना 550 दिवस म्हळ्यारी हरी हे जाता तो लिखित करे आणि ताका पुस्तक आम्ही दिवचे तरी बरोबर घेऊन दिता ते केले सिंपल कोणाले कसने त्रास ना किंवा त्यांनी घरात तू बरेच तुले तुकडा आम्ही सांगले पण आम्ही जप करचे एक बरे उद्देश नोर घेऊन आम्ही करतात आणि ते लिखित बरेच असताना कसले करता असं म्हणले विषय येऊया ना बरेच असा श्रीराम जय राम बरेच असा पण फसल उद्देशा किती बरेच असा हे मी स्पष्टीकरण जाताना किंतु आम्ही जर एक कडे आपले सामूहिक पठण करताना आम्ही संकल्प केले त्या संकल्पान तुम्ही सांगताच कसं की म्हणाली सार्ध पंचशतमान उत्सव अंगत्वेन म्हणून तुम्ही सांगू त्रयोदशाक्षर राम तारक मंत्र जपमहं करिष्ये म्हणून प्रतिनित्य तुम्ही सांगताच प्रत्येकाने पठणातू 550 वर्ष परिपूर्ण झाले निमित्तानं आम्ही हे राम नाम जप करता म्हणजे तो प्लेज घेता ओत घेता कडे राम नाम जप चाल करता किंतु लिखित है करताना कसं ना डायरेक्ट बरो चाल करता दुसरं कसं की म्हणाली हे राम नाम जप बरोचे दिलेलं म्हणाली ऍक्च्युअली आता तुम्ही म्हणतात कशी म्हणताची श्रीराम जय राम तशी म्हणता नाही ना दिला पहिले तर हा बनता श्रीराम कडे जय राम कडे जय राम असे म्हणतात ना एक पण म्हणतात श्रीराम जय राम किंतु बरेच जाना प्रॉब्लेम देता बरेच जाना पुढे श्रीराम कडे जय राम करता कडे लास्ट जय राम अशी बरेता म्हणजे एक पंथा त्या अक्षर तो बरेना एक पंथा फुल एक स्ट्रक्चरी एक त्या अक्षर बरेना तो अशी ब्रेकअप करता आणि आमको तो पुखान कसं दिसता फुल दिसता की तो बरेल पॅटर्न मात्र चेंज असता हे आमको बघ ना आम्ही त्या सीसीटीव्ही घालचेक जायना और श्रीराम जय राम बरेत की श्रीराम अशी बरेता म्हणून आम्ही लॅक कडे फाले तर ताक विचारले 550 दिवसानंतर कशी बरेल रे म्हणून ना हा श्रीराम अशी बरेल आहे मला कडे ग्राम तो बेचार दिसतात अरे अशी बरेल मुळे 550 दिवस तो कडे अर्थ ना एक विचारनाशी उरका विचारले उठू सहन कर घेऊ का तो दोन्ही ऑप्शन आहे जो लास्ट त्या उठूची टेक्निकल विषय सांगत हे मेथड नाका म्हणून कॅन्सल केलं ना घरात तू करचे ऍक्टिव्ह आहे आम्ही एक साना एक डिवाइस दिवचे आणि डिवाइस ने लावून घेऊन हे करते कडे मस्त लोकांना हे शिककी पडे ऑनलाइन करे एक बटमा बसे आणि उठू लोक कनेक्ट करे हे उठू कसं जसा पडवेला नेटवर्क ना
थंय तो श्रीराम जय जय राम म्हणत असताना हो मागशी उरता तागे लेखान काउंट चड जाता हागे लेखान हो मागशी आसा तागे लेखान 4 जालो उरता हागे लेखान 2 जालो तिकडे ओवरऑल टोटल तुझी मायनस जाता एक दिवस अशी जाल म्हणारी 550 दिवसा किती फरक आयले आणि केलो कोणता भटमाम दिसेना दिसताची ना मळगड होरा येता भटमाम दिसताची ना उठो ब्लँक जालाय आता म्हण काय की ना काकी सो मस्तीतले टेक्निकल इश्यूज घेवचे चान्सेस आसा सो तेही आम्ही कडे कॅन्सल केले मस्त लोकांना ते डिवाइस हलका डिवाइस केले भटमाम मेळना दिले डिवाइस घालून हे केले बरे ते डिवाइस केलो कोणता किती दिवस उरता म्हणत ना आम्ही दिवचे 4 महिन्यानंतर बंद पडले कडे तो अनेक भटमाम अनेक पेटवून दिया अनेक किती पेटवून दिवचे असं किती सेंटर पेटवून दिवचे काहीतरी वाईट जातात ते आमगे हातात ना हे वाईट झाले त्या बाहेर गेले कडे तो तागेल हाडताना वापस श्रीराम जय राम जाता आम्ही रेकॉर्ड करून देताना श्रीराम जय राम म्हणता ते काहीतरी वाईट झालं म्हणाली तो मार्केटातला आणि हाडता तर तो श्रीराम जय आणि वापस सेम पॅटर्न चालतात तो कसं आणि रिस्क सांगून तेही कॅन्सल करतात लास्ट आमगे फर्स्ट त्याची विचार असेल किंतु मस्त लोकांना विचार ऐकताना असं पुस्तक आणि जीवन कडे लास्ट टोटल लोकांना अडना अशी करे आपण लास्ट फायनल जाऊन गेलो आज असेल एक परिस्थिती आहे म्हणाली आज सोडचित असेल मन ना आज वापस राम नाम जप किती वर्ष जाता तिथलं वर्ष करचित असेल एक ताकद आमगे समाज काही नसा आज वापस हे कंटिन्यू जाऊ का म्हणले केलो लोकांना अभिप्राय असा तरी आम्ही ताका विकट कसं एक रूपरेषा घाल घेणू कसं नाही तरी एक ताका ना दिलेली हुम्मस पूर्ण जर अशी कंटिन्यू केलं तरी यंत्रा कसं नाही गोल ना आता एक गोल असेल 550 दिवसा भितरी 550 कोटी जाऊ का म्हणले एक मनात असेल एक टार्गेट तुम कसे 3 कोटी आम्ही कर का ते 3 कोटी प्रमाणे 54 लाख जाऊ का इतले लोकांनी येऊ का हे उठ कॅल्क्युलेशन कडे चाल जाय यंत्रा कसने ना मळ पुढे नस पळया किती कर का कसने तुमका लॅग मिळणार तर कुणू आता आमगे अभियान केल्यानंतर कडे कसं गोल असा यंत्रा कसने ना जब त्याला 550 कोटी झाला असा आता आम्ही कसं करते जो कडे तक मॉल कसं नसा ते कमी जाय ते लेडीज जॉब ना कामाला आम गेले टेम्पो कसं नसा सेम टेम्पो मेंटेन जावता सो तक्का कसने तरी एक काल काम म्हणून आम्ही विचार करत असायची ऑलरेडी असा आज ही समय नाही सांगते केलो आणि थोडे दिवस जेव्हा आपण किती आम्ही प्रतीक्षा करत असा किंतु आम्ही सांगत असत थोडे कीड खान घेतल्यावर का ताके मत थोडं का कसं नेता त्यांनी प्रतीक्षा करत का ट्रेलर कशी ती तुरताची तशीच आम्ही बघून गेले कडे एक सांगत असा किंतु हे आम्ही चातुर्मासाच्या संदर्भाने आजबद्दल सांगताची खच्ची सांग चातुर्मासाच्या कालावधीत तो आम्ही योग्य समय पूर्ण घेऊन आम्ही त्या दिवसाक आम्ही डिक्लेअर करतात कसं करचे जास्त आपण घेऊ तोपर्यंत राम नाम जप करत राहा 260 जल्ले 3 पर्यंतच्या त्याने प्रोजेक्टेड 3,70,00,000 म्हणून असा हे सांगितलं ना पण मामाला 3 कोटी जाऊ अर्थात जर अशी जी प्रोग्रेस उरलेली हे प्रोजेक्टेड कसं 3,70,00,000 पर्यंत बचत असेल एक अंश अंत दिसून घेण्याला हे कोणी फोर्सिकली केलं ना ताकेले स्व मनात घेऊन गेलो त्यांनी राम नाम जप केलं मस्त आम्ही प्लॅनिंग करताना दिवसा लोकांक येताची तांकां खाणं तांकां हे मटमा बेता हे ते मस्तीचे विचार राहिले एक म्हणा फुल प्रेशर कर का की नका दुसरं कसं की म्हणे सांगितल्यानंतर झालं ना त्याला कसं नाही म्हणलं होड एक चित्त ते आमका प्रश्न मळे मठा तुला सांगते पीठे तुला सांगते इन केस त्यांना त्याच्याकडे कसं करते आपलं ऑप्शन ना आमगेले की ऑप्शन ना बाकी कसं नाही तरी हे ना तिला बँका लोन काढ घेत ना आणि कसं नाही तरी कोण घेत आकत कसं नाही आले कमी जाता शॉर्ट फॉल जाता कसं नाही उपाय एका आम्ही कमी करता 550 असेल 300 कोटी करायला म्हणून सांगता पण आपण ना असेल 550 वर्षात
550 कोटी जावपा म्हणून आमगे इच्छा आशिल्ले आणि देवान आज कितले खेळ म्हळ्यार लेखी लेखिता 35 कोटी चड देवान करूं सर्वई समाज बांधवा करचेना करूसून घेतले ताणे प्रेरण दिले तांकाची जप केंद्रा कापूस दिले आज पळया हे लिखित केलेले आशिल्ले घरात केले तरी आज आमगेर समाज बांधव मेळना आशिल्ले पदे पदे देवस्थानाक वच्चे अवकाश मेळना आशिल्ले किंतु आज प्रत्येक जप केंद्राक दिवसा एक पंथा ताके गांवची देवस्थानाक वच्चे तसले एक संदर्भ निर्माण जाता वर्षाक ना महीन्याक एक पंथ आवडता आशिल्ली व्यक्ती आज प्रतिनित्य राम नाम जपा निमित्तान त्या देवस्थानाक वच्चे तशी ताका अनुभव येता कडे गेल्ले निमित्तान कसली ताका बऱ्यापण घडले आता ते चुकोच ताका म्हणना अशीची कंटिन्यू उरो कितले पैकी हे जल म्हणारी रात्री 9:30 वाजता एक रात्री पाळी आसा ते लोकडे रात्री 9:30 वाजता पाळी त्या कोणाक म्हळ्यार दार लायका ताने उठून काम करून नाही नंतर रात्री पाळी ताका आणि रात्री पाळीक 70-80 लोक येत असत 70 to 80 लोक येऊन गेलो एक लाख लास्ट पाळीक 1 लाख जप करून गेलो ताने वता असत सकाळी दिवस फुल्ल बेर करते रात्री दिवसात येऊन गेलो 1 तासाचे हे करून 70-80 लोक बसून 82 पर जप करून 1 लाख बैरी जप करून देतात तो इतले उमेदवारी काय केला आता अनेक नवीन ट्रेंड चालू आहे आता 24 तास राम नाम जप 24 तास भजन कशी करते हे भजना मंडळी त्या भजना एक तास एक भजना मंडळी आता अनेक ताते की त्यामुळे एक तास जप करते त्या केरी तुला तू हे केरी तुमगे केरीचे 50 लोक आपण तू 1 तास जप करते अनेक 50 केरी लोक येऊन येतात जप करते वापस बार है जल नंतर वापस रिपीट बार केली असते वापस सेकंड रिपीट म्हणजे दिवसाक 2 पंथ ताणे राम नाम जप अखंड 24 तास राम नाम जप दवतसल अभियान वैद्यची चाल केले सो आम्ही लेखिले 2 तास करता की ना आम्ही सगळे दिवसात 2 तास केले की पुरे किंतु लोकांनी उमेद दाखवून गेलो आज 24 तास वैद्य राम नाम जप करते जाता आपण समाज बांधवा तो रामदेवाना कशी लोका करचे कशी ताका प्रेरण घेऊन कशी ताके करचे ना तो जप करून घेता सा ते एक रामदेवाक मात्र होतस ना बाकी कोणाकही इतले एक प्रतिसाद मिळता म्हणून गेलो कोणे अपेक्षा केलं आता लेखी किंता जड पहिलेची आमगेला 550 कोटी जाऊचे तसे लक्षण दिसून घेण्याचा असा तेव्हा अनुग्रहानं आम्ही वाराणसी चातुर्मासा तो अशिलतनाची 550 कोटी जवळचे लक्षण दिसून घेण्याचा असा आमगे देवाले एक विश्वास दवरून सर्वही समाज बांधवाचे विश्वास दवरून त्याची संदर्भारी त्याला अत्यंत उत्तम म्हणून आम्ही लेखताची किती की म्हणाली त्यांना त्या जल म्हणाली आम्ही खई आम्ही चातुर्मासा बसतासाठी त्या चातुर्मासा बशीत असल्या मठ वैद्य स्थापन जाऊन 550 वर्ष दत्ताच्या निमित्तानं 550 वर्ष दलित कसले त्या वाराणसी मठात असतानाची 550 कोटी रामतारक मंत्र जप त्याला म्हणाली त्या मठाक वैद्यची गौरव दिल तशी दत्ता म्हणले एक विचार आमच्या मनात आयले बहुशः सर्वही समाज बांधवांनी प्रयत्न केले त्याही 550 कोटी आमगेल्या चातुर्मास कालावधी तुझी दत्ता मला एक विश्वास असा आणि चढ समय ज्ञानाचे आज आणि थोडे वेळ गंगा राम नाम जप कोर गेलो तदनंतर सर्वही लोकांना फलमंत्राक्षत घेऊन कडेला मी वापस वडाला वचका काहीच दिवसातही अनेक कार्यक्रम आम्ही दाखवून घेतील असा तो कशी जावो आज एक 14 अंक एक एग्जाम करून नंतर एक रिलॅक्स जाता आपा चल मारे आमने हो फुल्ल एग्जाम बर आमकाही तशी झाला मुंबईत उठूची जप केंद्रात पोहोचून गेलो आई म्हणले एक संतोष होता वडाला चले गोरेगाव चले पनवेल चले आमगे मुलुंड चले वसई चले तो प्रत्येक कडेची पोहोचून गेलो आईले एक संतुष्ट आमकासा मुकामी दिवसात तो अनेकची चढ जप तशी सर्व लोकांना प्रयत्न करते आणि स्वामीला आगमन झाल्यानिमित्तानं
अत्यंत हृदयपूर्वक जाऊन तुम्ही स्वागत केल्याबद्दल आम्ही संतोष अभिव्यक्त करतात. देव सगळ्यांना बरं घडवं. तुम्ही घरांतून तुम्ही करता सर्व उद्योग व्यवसायांतून नित्य निरंतर सेवा तुमची नांदत करू. देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आम्ही आशीर्वाद परत भाषणाचा मी मंगल घडे. कृष्णा